पावसाळ्यात होणाऱ्या सर्दी आणि खोकल्यापासून वाचायचं असेल तर हा काढा नक्कीच करून बघा. हा खूप उपयुक्त आहे आणि आयुर्वेदिक हा आहे काढा, तर नक्कीच करून बघा. तर काय करायचं आहे, मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात 5-6 दालचिन्याचे तुकडे, एक मोठं आलं ठेचून घेतलं आहे, काळी मिरी, धणे आणि तुळशीची पानं टाकलीत. ही थोडीशी टाकली, तुम्ही जास्त टाका. आणि चहा पावडर अर्धा चमचा आणि गुळाचा मोठा खडा टाकायचा आहे. आणि उकळल्यानंतर बघा त्याचा रंग चेंज होईल आणि छान उकळी आणून घ्यायचं. एक 5 मिनटं तरी उकळवायचं आहे. आटल्यानंतर त्याच्यात मस्त बघा त्याचा रंग आणि सुगंध त्याला तुम्हाला कळेलच हा उकळून झाल्यानंतर. आणि गाळून घ्यायचं आहे आणि थोडंसं कोमट झालं की प्यायला घ्यायचं आहे. आणि हे पिल्यानंतर काहीच खायचं प्यायचं नाही. आणि ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. धन्यवाद. लाईक करत राहा.